अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। आजच्या पत्रकार परिषदेचं निमंत्रण होण्यासाठी दिलं की 2-3 दिवसापूर्वी त्या जिल्ह्यामध्ये घटना घडली पत्रकारांच्या बाबतीतली। महानगरी टाइम्स म्हणून एक वर्तमानपत्र आहे, त्याच्यामध्ये एक बातमी आली आणि त्याच्यानंतर एका पत्रकारांना गाडीनं उडवलं अशा पद्धतीची पूर्ण महाराष्ट्रामध्ये बातमी गेली, जिल्ह्यामध्ये बातमी गेली। एक पहिली गोष्ट अशी आहे की जो गुन्हेगार आहे त्याला कुठच्याही परिस्थितीमध्ये कुठच्याही क्षणी पाठीशी घातलं जाणार नाही। पालकमंत्री म्हणून या संपूर्ण घटनेची मी स्वतः माहिती घेतलेली आहे। ही बातमी ज्या दिवशी आली त्याच्या दुसऱ्या दिवशी हा प्रकार घडलेला आहे आणि हा प्रकार घडल्यानंतर ज्याच्या गाडीनं हा प्रकार घडला होता त्याच्यावर 304 म्हणजे सदोष माणसाचा गुन्हा दाखल झाला होता। खोलात तपास केल्यानंतर असं लक्षात आलं की हे जाणीवपूर्वक झालेलं आहे आणि त्याच्यानंतर 302 देखील गुन्हा दाखल 302 कलम देखील लावण्यात आलेला आहे। आपल्याला आश्वस्त करतो की जो प्रकार परवा घडलेला आहे त्याची जास्तीत जास्त सखोल चौकशी होऊन अजून त्याच्यामध्ये जर कोण असतील, कारण ज्यानं हा प्रकार घडवला त्याची इन्क्वायरी झाल्यानंतर त्याला जे काही सांगायचं होतं त्यानं पोलिसांना सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे अजून कोण त्याच्यामध्ये आहेत असं काही मला वाटत नाही आणि म्हणून त्याची सखोल चौकशी केली जाईल आणि पुन्हा पत्रकारांवर अशी वेळ येणार नाही, असा प्रसंग येणार नाही यासाठी कडक कारवाई करावी असे निर्देश मी पोलीस अधीक्षकांना दिलेले आहेत। प्राथमिक मिळाल्यानुसार एक्झॅक्टली तुमच्या पण माहिती का आलेली की खरोच त्याने विरोधात लिहिला म्हणून त्याचा ऍक्च्युअली नावाची गोष्ट अशी आहे, मला असं वाटतं की आता ह्या केसवर आपण चर्चा करण्यात काही अर्थ नाही। 304चा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा ज्यावेळी पोलीस 302 वर आणतात त्याच्यातच सगळं सामावलेलं आहे असं मला वाटतं। त्याच्यावर जास्त चर्चा करणं चव्हाण साहेब योग्य नाही, कारण ती केस पोलिसांच्या ताब्यामध्ये नंतर कोर्टामध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त चर्चा होऊ नये माझी इच्छा। साहेब पूर्वनियोजित कट होता बोलले ना, त्यावर आता विषय संपला। या प्रकारामध्ये शासन म्हणून त्या पत्रकाराच्या कुटुंबियांना आपण मदत करणार आहोत, त्यासाठी जे काही करावं लागेल ते आम्ही करू। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।